श्री शिवलीलामृत अध्याय 6. श्री गणेशाय नमः. जय जय मदनांतका मनमोहना, मदमत्सर कानन दहना, हे भवभय पाश निकृंतना, भवानी रंजना भयहारका, हिमाद्री जामात गंगाधरा, सिंधूर वदन जनका, कर्पूर गौरा, पद्मनाभ मनरंजना, त्रिपुरहरा, त्रिदोष शमना, त्रिभुवनेशा, नीलग्रीवा सुहास्यवदना, नंदीवहना, अंधकमर्दना, दानवदमना, दयानिधे, अमित भक्त प्रियकरा, ताटिकांतक पूज्य त्रितापहरा, तुझे गुण वर्णावया, दशशतवक्त्रा, शक्ती नवेची सर्वथा, नित्य शांत निर्विकल्प निरंजना, आशा पाश रहित विरक्त पूर्णा, निज भक्त पाप विमोचना, जन्म मरणा मोचक जो, जे विषय कामना युक्त तुझ स्वामी अनन्य भजत, त्यासी पुरविषयी विषय पदार्थ जे जे इच्छित सर्वही, स कामासी कामना पुरवून तू निज ध्यानी लाविशी मन, तेची परमभक्त विरक्त होऊन पद निर्वाण पावती. सोमवार शिवरात्री प्रदोष आचरता तरले असंख्य स्त्री पुरुष, हेच विषयी कथा निर्दोष सूत सांगे शौनकादिका. आर्यावर्त देश पवित्र तेथेचा चित्रवर्मा नाम नपवर, जैसे पूर्वी नल हरिश्चंद्र तैसा पुण्यशील प्रतापी, जैसा जनक रक्षी बाळ स्नेहाळ, तैसा गोविप्र पाळकनपाळ, दुष्ट दुर्जन शत्रुखळ त्यासी काळ दंडावया. प्रयत्ना विषयी जैसा भगीरथ, बळासी उपमिजे वायुसूत, समरभूमीसी भार्गवाजित, विरोचत्मा जदान विषयी. शिव आणि श्रीधर यांच्या भक्ती सतत्पर, त्यास झाले बहुत प्रिय पुत्र, पितया तुल्य प्रतापी. बहुत नवस करिता पंचवदना, एक कन्या झाली शुभानना, सुलोचना नैषध अंगना, उपमेश तिच्या न पुरती. तारकारी जन्यक शत्रुप्रिया, व्रतारी शत्रु जनकजाया, उपमा देता द्विजराज भार्या, बहुत वाटती हळुवाट. ते अपर प्रतिमा भार्गवीची, उपमा साजे हैमवतीची, की द्रुही न जाया पुत्री मित्राची, उपमा साची द्यावी तिथे. कलंकरहित रोहिणी धव, तैसा मुख शशी भवदले, तिच्या जन्मकाळी द्विज सर्व, जातकवर्णिती अभिनव. चित्रवर्मा रायासी अपूर्व, सुख वाटले बहुतची. एक द्विज बोले सत्यवानी, ही होईल पृथ्वीची स्वामिनी. 10 सहस्त्र वर्षे कामिनी, राज्य करी लावणीचे. एकता तुषला राव बहुत, द्विजास धन्य वस्त्रे अलंकार देत, ज्याने जे मागिले ते पुरवित नाही नेदी न म्हणेची. तिचे नाव सीमंतिनी, सीमा स्वरूपच झाली तेथुनी, लावण्य गंगा चातुर्यखानी, शरदायशी जाणीजे. राव संतोषे कोंदला बहुत, तो अमृतात विषबिंदू पडत, तैसा एक पंडित भविष्यार्थ बोलला. 14वे वर्षी सीमांतनी निशी, वैधव्य येईल निश्चयची. ऐकता राव मानसी, उद्विग्न बहुत झाला. वाटे वज्र पडिले अंगावरी, की सौदामिनी कोसळली श्री, किंवा काळजी घातली सुरी, तैसे झाले रायासी. पुढती बोले तो ब्राह्मण, या शिवदये करून होईल सौभाग्यवर्धन, सत्य व सत्य त्रिवाचा. विप्रसदना गेले सवेग, रायासी लागला चिंतारोग, तवती शुभांगी उद्वेग, रहितो कोर झाली. सकळ कळा प्रवीण, चातुर्य खानीचे दिव्यरत्न, तिचे ऐकता सुस्वर गायन, धरिती मौन कोकिळा. अंगीचा श्वास पाहून कस्तुरी मृग घेती रान, पितया सावडे प्राणाहून, पाहता नयन न धाती. वदन पाहुनी रतिपती लज्जित, कटी देखुनी हरिवदन न दाखवित, गमन देखुनी लपत मराळ मान सरोवरी. क्षण एक चाले गजगती, देखोनी शंकला करीपती,
कुरळकेश देखुनी भ्रमरपंक्ती रुंजी घालिती सुवास प्रपंक्ती रुंजी घालिती सुवास कमळ मृग मीन खंजन लज्जित देखुनी जिचे नयन वेणीची आकृती पाहुन भुजंग विवरी दडाले या वृक्षावरुनी त्या वृक्षी देख शुक पळती पाहता नासिक बिंब फळे अतिसरेख लज्जिता धर देखता पक्कडाळिंब बीज सुरंग बहुत त्यास लाजविती जिचे दंत कुच देखुनी कमंडलु शंकित स्वरूप अद्भुत वर्णु किती तनुचा सुवास अत्यंत जाय दश योजन पर्यंत सूर्य प्रभे समकांती भासत शशी सम मनोरमा झाली असता उपवर तिच्या पद्मिनी सख्या सुंदर किन्नर कन्या मनोहर गायन करती तिजपाशी त्यांच्या मुखे करोनी वार्ता एके सीमंतिनी 14 वर्षी आपणा लागुनी वैनव्य कथिले ऋषीने परमसंताप पाविते समयी या धरुनी लवलाही पुसे सद्गद होऊनिया सौभाग्य वर्धन व्रत माये कोण ते सांगे त्वरित कोणते पूजू दैवत कोणत्या गुरुशी शरण रिगू सांगितला सकळ वृत्तांत 14वे वर्षी वैधव्यतार्थ मग मैत्रेयी बोलत धरी व्रत सोमवार सांगे शिवमंत्र पंचाक्षरी तांत्रिक क्रिया सर्वश्रुत करी निशी झालिया पूजावा त्रिपुरारी षोडोपचारे सप्रेम म्हणे तुझ दुःख झाले जरी प्राप्त तरी न सोडी हे व्रत ब्राह्मण भोजन दंपत्य बहुत पूजी माया त्यादरे पडिले दुःखाचे पर्वत तरी टाकू नको हो हे व्रत उबगन धरी मनात बोल न ठेवी व्रताते त्यावरी नैषधराज नळदान त्याचा पुत्र इंद्रसेन त्याचा तनय चित्रांग तुजान केवळ मदन दुसरा तो चतुष्षष्टी कळायुक्त जैसे पितामह नळ विख्यात सर्व लक्षणी दिसे मंडित चित्रांगंद तैसेची कुंभिनी शोधली समग्र परी त्याहुनी नाही सुंदर तो ती सेवजिलावर राशी नक्षत्र पाहुनी इकडे सीमंतिनी आचर्य व्रत सांगितल्याहुनी विशेष करीत 8 दिवसा 11 शत दंपत्ये पूजित वस्त्रांकलारे आणि काही ब्राह्मण भोजन आल्या अतिथ्य देतान्न सांग करी शिवपूजन जागरण सोमवार निशी पंचसूत्री शिवलिंग मणिमय शिवसदन सुरंग कोणी एक न्यून प्रसंग न घडे सीमंतिनी पासुनी शिवासाभिषेकिता पापसंहार शिवपूजने साम्राज्यापार गंधाक्षता माला परिकर सौभाग्यवर्धन त्या करिता शिवापुढे धूप जाळिता बहुवस तेने अंग होय सुवास दीप चालविता वंश वर्धमान होय पै आणि कहे दीपाचा गुण कांती विशेष आयुष्य तांबूलदाने यथार्थ सिद्धचारी पुरुषार्थ नमस्कारे आरोग्य होत प्रदक्षिणे ब्रह्मबाणासे जपे साधे महासिद्धी हो महवने होय कोशवृद्धी कीर्तन करिता कृपानिधी सांब ठाके उभा ध्याने होय महाज्ञान श्रवणे आधी प्याहीर हरण नत्य करिता जन्म मरण दुर्जटी दूर करीतसे तंत वितंत घनसुर सुस्वर शिव प्रीत्यर्थ करिता वाद्य समग्र तेने कंठसुरस कीर्ती अपार रत्नदाने नेत्र दिव्य होती एवं सर्व अलंकार वाहता सर्वाठाई जयलाभ तत्वता ब्राह्मण भोजन करिता वर्णिले सर्व प्राप्त होय मैत्रियेने पूर्वीव्रत समंतिनिशी सांगितले समस्त त्याहुनी हे विशेषाचरत शिवपूजनादरे त्यावरी नैषध्याचा पौत्र चित्रांगद नामे गुणगंभीर त्यासी आणून सादर सीमंतिनी दिदली 4 दिवसपर्यंत सोहळा झाला जो अद्भुत तो वर्णी ग्रंथार्थ पसरेल समुद्रायसा सहस्र अर्बुदे धन जाना राये दिदली वरदक्षिणा वस्त्रे अलंकार नवरत्ना गणना कोण न करावे अश्वशाळा गजशाळा रत्नखचित शिबिका विशाळा चित्रशाळा नृत्यशाळा अंधन दिदिले जामाता 4 दिवसपर्यंत 4 वर्ण केले तृप्त विप्रा दक्षिणा दिदिली अपरिमित नेता द्विज कंटाळती आश्रमाधन नेता ब्राह्मण वाटेस टाकीती न नैवे म्हणून याचकामुखी हेचे वचन पुरेपुरे किती न्यावे रायाचा अवदार्य कृशान दारिद्र्य रान टाकी जाळून दुराशा दुष्कंटक वन दग्ध झाले मुळीहुनी घनमेघ हर्षता अपार दारिद्र्य ध्रुळ बसला समग्र
याचक तृप्ती तृणांकुर टवटवीत विरुडले. असो नैषद्यपुरीचे जन पाहती असो नैषद्यपुरीचे जन पाहती सीमंतिनीचे वदन. इंदुकळा षोडश चुरुण द्विज ओत्तिले 32 कलंक काढून निशेष. द्विज संधी भरल्या राजस मुखीचे निगता श्वासोश्वास. सुगंध राज तोची वाटे. जलज मुखी जलज कंठ जलज माला तेज वरिष्ठ. जलज निंब पत्रे करून एकवटा ओवाळून टाकिती शशिमुखा. असो साडे झाली अपूर्ण नैषत देशा गेला इंद्रसेन. सकल वराडी अनुदीन सौंदर्य वर्णिती सीमंतिनीचे. विजयादशमी दीपवळी लक्षुण जामात राही विला माणिक करून. किती एक दिवस घेतला ठेवून चित्रवर्मा राजेंद्रे. जैसा श्रीजंगानी इंदिरा तैसा जोडा दिसे साजिरा. नाना उपचार वधूवरा समायुचकारी भोवत. कोणे एक दिवशी चित्रांगंद सवे घेऊन सेवक वृंद. धुरंधर सेना गाद जात मृगे लागुनी. वनी खेळता श्रमला फार घर्म झाला तप्त शरीर. जानोनी नौका सुंदर यमुना डोही घातली. त्यात मुख्य सेवक घेऊन बैसला चित्रागंध गुणी निदान. आवले अवलोकिती चौकडून कौतुके भाषण करिता ती. प्रतांत भगिनीचे उदक प्रश्नवर्ण भयानक. त्या उदकाचा अंत सम्यक कधी कोणी न घेतला. तो प्रभंजन सुटला अद्भुत. नौका तेथे डळमळीत. आवले आक्रोशे बोलत. नौका बुडाली म्हणून या भयभीत झाले समस्त. नौका बुडाली अकस्मात. एकची वर्तला कांत नाही अंत महाशब्दा. तिरी सेना होती अपार तिच्या दुःखासी नाही पार. चित्रगंधाचे पाठीवाराचे वीर कांत करीते एकसरे. सेवक दावती हाक फोडिते. चित्रवर्म्यासी जाणविती मात. राब वक्ष तळवळवित चरण धावनी यमुना तिरी. शिबिके माझी बैसोनी माते समवेत सीमंतिनी. धावत आली ते क्षणी पडती धरणी सर्वही. दुःखार्णवी पडली एकसरी. तेथे कोणासी कन्येच्या गळा घाली मिटी. शोक करी त्रेने सृष्टी अकांत एकची वर्तला. सीमंतिनीचा शोक ऐकून डळमळू लागली कुंभिनी. मेदनी वसनाचे पाने तप्त झाले एकसरे. पशु पक्षी वनचर समस्त वृक्ष गुल्म लता पर्वत. त्यासही शोकात्यंत सीमंतिनी शिपात. शोके मूर्छना येऊन निश्चेतीच पडली सीमंतिनी. तो इंद्रसेना सहित गृहिणी आली वार्ता ऐकून या. अवघी झाली एकत्र दुःखार्णवाचा न लागे पार. नुसते ते देखून शशूर शोकाग्नीने कळविला. चित्रगंधाची माता पडली क्षिरी. तिचे नाम लावण्यवती. सकळ स्त्रिया सावरती नाही मिती शोकाशी. लतिका घेऊन हस्तकी लावण्यवती घाली मुखी. म्हणे गहन पूर्व कर्म की शोक झाला यथार्थ. माझा एक कुलता एक बाळ चित्रागंध परमस्नेहाळ. पूर्व पापाचे पळ कालिंदी काळा झाली आम्हा. माझी अंधाची काठीबाही कोणी बुडविली हृदय. माझा दावा गे राजहंस कोणी नेले गे माझे पाडस. माझा चित्रागंध डोळस कोणे चोरुनी नेला गे. म्हणे म्या पूर्वी काय केले प्रदोष व्रत मध्येच टाकिले. की शिवरात्र सान्न घेतले की व्रत मोडले सोमवार. की रमाधव उमाधव यात केला भेदभाव. की हरिहर कीर्तन गौरव कथा रंग उच्छेदिला. की पंक्तिभेद केला निशेष. की संत महंता लाविला दोष. की परधनाचा विलास केला पूर्वी म्या वाटे. की दान देते म्हणून ब्राह्मणासी चाळविले बहुत दिन. की दाता देता दान केले विघ्न म्या पूर्वी. कोणाच्या मुखीचा घास काढिला. की गुरुद्रोह पूर्वी मज घडला. की पात्री ब्राह्मण बैसला तो बाहेर घातला उठवूनी. की कुरंगी पाडसा बिघडविले. की परिव्राजका तरी नंदिले. तरी ऐसे निधान गेले त्याच दोषास्तव वाटे. असो प्रधानवर्गी सावरुणी सहस तरी ऐसे निधान गेले त्याच दोषास्तव वाटे. असो प्रधानवर्गी सावरुणी सह परिवारे चित्रवर्मा सीमंतिनी. स्वनगरासिने वनी निज सदनी राहिविली. इंद्रसेव नावलवन्यवती शोके संतप्त नगरा जाती. तव दयाद घेऊनी पापमती राज्य सर्व घेतले. मग इंद्रसेन लावण्यवती देशांतरा पळून जाती. तेथुनी शस्त्र धरून यानी ती बंदी घाली ती दृढ तेव्हा. इकडे सीमंतिनी व्रत न सोडी अत्यादरे करीत. एकादश शत दंपत्य पूजी संयुक्त विधीने. सर्व ही भोग वर्जून दान यामिनी दिनी नित्य करी शिवस्मरण. 3 वर्षे झाली पूर्ण यावरी वर्तमान ऐका पुढे. इकडे चित्रागंध यमुनेत बुडाला. नागकन्यांनी पातळी नेला. नागभुवनीची पातालीला तटस्थ झाला राजपुत्र.
दिव्य नारी देखिल्या नागिनी, पद्मिनी हस्तिनी चित्रिनी, शंकिनी अतिचतुर भामिनी, सुहासांगी ज्यांचिया, ज्यांच्या पदनखी निरंतर अव करीती भ्रमर, ज्याचा देखता वदन चंद्र, तपस्वी चकोर वेदले, नवरत्नांचे खडे पसरले तेथे चौकडे, स्वर्गाहुनी आवडे पाताळ भुवन पाता, तक्षक नागराज प्रसिद्ध, त्यापुढे उभा केला चित्रागंध, साष्टांग नमित सद्गद, वौनी स्तुती करीत असे, निर्भय तेथे राजसुत, तक्षक वर्तमान पुसत, जे जे वर्तले समस्त तेथे श्रुत चित्रांगंदे, मागुती नागराज झाला बोलता, तुम्ही कोण्या देवतासी भजता, यावरी शिव महिमा तत्वता, झाला वर्णिता चित्रागंध, प्रकृती पुरुष दोघे जन, निर्मिले इच्छा मात्रे जेने, अनंत ब्रह्मांडे प्रीतीने, रचेली हेळा मात्रे, इच्छा परतता जान, अनंत ब्रह्मांडे टाकी मोडून, प्रकृती पुरुषात होती लीन, मन पंचभूते तत्वासहित, मग दोखे एक प्रीती, आदी पुरुषा माझी सामावती, तो सदा शिव निश्चिती, आम्ही भजतो तया ते, ज्याच्या मायेपासून झाले हे त्रिमूर्ती त्रिगुण, त्या सत्वांशे करून विष्णू जेने निर्मिला, राजांश केले वीरींचिस, तमांशे रुद्र तामस, तो शिव पुराण पुरुष आम्ही भजतो सर्वदा, पाताळांतरिक्ष दशदिशा, त्रिभुवन पंचतत्व सरिता मेदिनी वसन, भस्मलेपन अष्टधातू या पुन, उरला तो शिव भजतो आम्ही, अष्टादश वनस्पती सर्व बीजे, 11 झाली सहजे, व्यापिले जेने कैलास राजे, त्याचे उपासकाम्य असो, ज्याचे नेत्र सूर्यजान, रोहिणीवर ज्याचे मन, रमा रमन ज्याचे अंतकरण, बुद्धी द्रुहीन जयाची, अहंकार ज्याचा रुद्र, पाणी जयाचे स्फुरंदर, रतांत दाडा अतितीव्र, विराट पुरुष सर्वही, एव जितुके देवता चक्र, ते शिवाचे अवयव समग्र, 11 रुद्र 12 मित्र, पुढे उभे त्यापुढे करजोडणी, ऐसे ज्याचे गुण अपार, मी काय वर्णू मानव पामर, त्याच्या दासांचे दास किंकर, से वचन ऐकुनी सतेज, परम संतोषला दंदाशुकराज, क्षेमालिंग देवनी कद्रुतनुज, नाना कौतुके दाखवितया, म्हणे देवास जे दुर्लभ वस्त, तेथे ते येथे आहे समस्त, तू मज आवडसी बहुत, राहावे स्वस्थ मजपासी, चित्रागंध म्हणे महाराजा, शिवकर्ण भूषणा सतेजा, जननी जनकाशी वेद माझा, एवढाची मी पोटी तयांच्या, 14 वर्षाची श्रीमंतिनी, गुणनिधान लावण्य खानी, प्राण देईल ते नितंबिनी, बोलता नैने आश्रू आले, माता पित्यांचे चरण, खंती वाटते कधी पाहिन, माझी माता मजवीन कष्टी जाण, नेत्री प्राण उरलासे, तरी मज घालावी नेऊन, म्हणून धरिले नागेंद्राचे चरण, तक्षक होऊन प्रसन्न, देता पार वस्तू दे, म्हणे 12 सहस्त्र नागांचे बळ, दिदले तुझ होईल सुफळ, तैसेची झाला तात्काळ, चित्रागंध वीर तो, तू करशील जेव्हा स्मरण, तेव्हा तुझ कंठी संकटी पावेन, मनोवेगे वारू आणून, चिंतामणी सवे दिदला, दुर्लभे रत्न भूमंडळी, देत अमुप तेजागळी, पर्वताकार मोठ बांधिली, श्री दिदली राक्षसाच्या, देत दिव्य वस्त्रे अलंकार, सवे एक दिदला पनीवर, मनोवेगे यमुना तीर, क्रमुनी बाहेर निघाला, झाले 3 संवत्सर, चौकडे पाहे राजपुत्र, तेची समयी सीमंतिनी स्नाना सत्वर, कलिंगी दिराबातली, एकाकडे एक पाहती, आश्चर्य वाटे ओळख न देती, दिव्य रत्नमंडित नपती, चित्रांगंदा दिसत असे, फणी मस्तकीचे मुक्त सतेज विशेष, भुजेपर्यंत डोले अवंतस, गजमुक्तांच्या माळा राजस, गळा शोभती जयाच्या, पाचा जडल्या कटी मेखलेवरी, तेने हिरवी झाली दरिद्री, मृग पशु धावती एकसरी, तेने तृण वाढिले म्हणून या, मुक्ताबळे देखुनी तेजाळ, धावतची येती मराळ, देखुनी या रक्तरत्नाळ ढाळ, कीर धावती अक्षावया, अंगी दिव्य चंदन सुगंध, देखुनी धावती मिलिंद, दश दिशा व्यापल्या सद्बुध, धावती मिलिंद, दश दिशा व्यापल्या सद्बुध, घ्राण देवता तृप्त होती, विस्मित झाली श्रीमंतिनी, ब्रह्मचक्री पडली विसर्मनी, त्रिगंध चित्रागंध तटशोनी क्षणाक्षणा न्याळीत, कंठे भूषणे रहित मंगलसूत्र, हरिद्रा कुंकुम विरहित वस्त्र, अंजन विवर्जित नेत्र, राजपुत्र पाहतसे, न्याळीता तटस्थ स्वरूपासी, वाटती रंभा उर्वशी दासी, कुचकमंडलो यासी, उपमानाही द्यावया, तप्त चामी करवर्ण डोळस, चिंताक्रांतांग झाले कृश, ती चंद्रकळा राजस, ग्रहण काळी झाकोळती, मग तिये पाशी येऊन, पुषे साक्षेपे वर्तमान, म्हणे तू आहेस कोणाची कोण, मुळापासून सर्वगांग, मग आपल्या जन्मापासून सांगितले चरित्र संपूर्ण, बोलता सुवनयने,
भरोनिया चालिले अश्रुधारा स्रवती खालद्या लाविल्या पयोधर लिंगा सगळद्या दंतजियेचे बोलता नक्षत्रायशी लगलगती सीमंतनीच्या सख्या चतुर राजपुत्रा सांगती समाचार 3 वर्षे झाला हिचा भ्रातारा बुडाला यमुना जळी हिची श्वासस्वरूनी शत्रूंनी घातली बंदीखानी हे शुभांगी लावण्य खानी ऐशी गती येची कंठदातला सद्गीतिदा चित्रागंध खाली भात अरक्तने रेखांकित नेत्र वस्त्रे पुसदी वेळोवेळी सीमांतनी सख्या सांगे कोण कोठील पुसा वर्तमान सख्या पुस्तीने कोटून झाले कोण नामा सांगे तो म्हणे आम्ही सिद्ध पुरुष जातो चिंतिलिया ठायास म्हणे एक स्वर्गक्षणे पाताळास गमन आमचे त्रिलोकी कळते भूत वर्तमान मग सीमांतनी छाती धरून कानी सांगे अमृतवचन भ्रतार तुझा जिवंतासे आज 3 दिवसा भेटविन लटके नवे कदापि जान श्री सदा शिवाची आन असत्य नवे कल्पांती सौभाग्य गंगे चतुर्विलासिनी तुझे ऐश्वर वाढीले तुनी परी ही गोष्ट कोणा लागुनी दिवस त्रय प्रकटू नको ऐसे सांगुनी परमस्नेने हेरे चोर दृष्टी मुख पाहे म्हणे वाटते चित्रागंध होय ऐसे काय घडू शके मृत्यूशा करुणा कर पुराण पुरुषा न कळे लीला गम्य तुझी हा परपुरुष जरी असता तरी मज का हाती धरिता स्नेह उपजला माझी या चित्ता परमाप्त वाटतसे काय प्राशुनी आला मृत की काळे गिळोनी उगाळलेला सत्य हे मदनाकांत षडाशतात तुझे कर्तृत्व नकळे मज जगन्निवासा हे करशील तरी 11 लक्ष पूजेन दीप दंपत्य पूजीन दंपत्य तितुक्याची वाती यथार्थ बिलवदळे अर्पीन यावरी बोले राजपुत्र सुकुमारे सदनाशी जाई सत्वर तुझी सासू आणि ईश्वर त्याशी सांगू जातो आता तुमचा पुत्र येतो म्हणून शुभ समाचार त्यास सांगेन एरी करून हर्षवदन निज सदनाप्रती गेली सख्या बोलती यान वाहून तुझी भ्रतार होय पूर्ण ऐसा पुरुष आहे कोण जो तुझा हात धरू शके तुझी वचने ऐकून त्याच्या नेत्री आले जीवन सीमंतिनी म्हणे वर्तमान पडू नका गे उगया राया सीमांतनीच्या मुक्तमिळी सौभाग्य गळा दिसू लागली सुखासनारूढ सदना गेली कोटेईन काही बोले सुखासनारूढ सदना गेली कोटेईन काही बोले मनोवेगाच्या वारुवरी त्वरित आरुडला सीमंतिनी कांत निज नगराबाहेर उपवनात जाऊन अवतरला नागे मनुष्य वेश धरून शत्रूस सांगे वर्तमान 12 सहस्र नागांचे बळ घेऊन चित्रागंधाला असे तुम्ही कसे वाचाल सत्य तव ते समस्त झाले भयभीत हेरू म्हणे चंद्रसेन लावण्यवतीतार्थ सिंहासनी स्थापावेगी मग जाऊन आग गाऊन माता पित्या सांगे वर्तमान त्यासी आनंद झाला पूर्ण त्रिभुवनात या समये तो शत्रू होऊन शरणांगत उभयंताशी सिंहासनी स्थापित दायाद कर सोडून समजत म्हणती अम्मा रक्षा सर्वस्वे मग सर्व दळभार सिद्ध करून भेटीस निघाला इंद्रसेन वाद्यनादे संपूर्ण भूमंडळ दळमळी माता पिता देखून सप्रेम धावे चित्रांगद सुजान धरून पित्याचे चरण क्षेमलंगी मिळसळला मग लावण्यवती धावत चित्रगंधाच्या गळा मिठी घालत जैसा कौशल्यशी रघुनाथ 14 वर्षांतरे हरपले रत्न सापडले की जन्मांदाशी नेत्र आले की प्राण जाता प्राण जडले मुखामागी अमृत कारभार घेऊन अमुप धावती देशोदेशीचे धूप पौरजनांचे भार समीप येऊन या भेटती हनुमंते अनिला गिरद्रोण जेव विटविला उर्मिला रमण आनंदमय झाले त्रिभुवन तैसेचे पूर्णपय झाले माता पित्या समवेत चित्रागंध चालीला मिरवेत नैषदसूर समस्त शृंगारिले ते दवा चित्रवर्म्याची सांगवया समाचार धावती सेवक भार महाद्वारी येता समाचार मात पुटली चौकडे हेर जाऊनी रायास वंदित उठाची तुमचे आले जामात राव गजबजीला धावत नैनी लोटत अनानश्रू कंठ झाला सदा सद्गतीत रोमांच उभी अंगी उभे ठाकत समाचारानिला त्याशी अलिंगित धनवस्त्र देश बेहुनी अपार भैरुनी रथ शर्करा नगरात वाटिद मंगळ तुरे अद्भुत वाजो लागे एक झरे राये कोश दाविले समग्र आवडे तितुके धन न्यावे सत्वर सुखासी पार नाही माझ्या जय जय शिव उमानाथ म्हणून राव उडतचा नाचद उपायाने घेऊन धावत प्रजानन नगरीचे सीमांतनीशी बोलवून दिव्य अलंकार लेवून जय जयकार करुण मंगळसूत्र बांधिले दिव्य कुंकुम नेत्र्यांजन हरिद्रा सुमन हार चंदन सौभाग्य लेवविती जान 13 गुणी विडे देती एक शृंगार शांबरिती एक पीक पात्र पुढे करीती नगरीच्या नगरी नारी धावती सीमांतनीशी वावया माता धावली सद्गतीत सीमंतनीशी हृदय धरित माये तुझा सौभाग्य वर्धत संभाग्य उचंबळला ऐसा ऐश्वर द्रुम गेला तुटोन
पुढती विराजला भेदित गगन, तुझे सौभाग्य गंगा भरून अक्षय चालिले उतरेना. धन्य धन्य सोमवार व्रत, 11 लक्ष पूजली दंपत्य. जितवन करावयास जामात, बोलो उधाडी त्वरेने. माता पित्या समवेत चित्रगंध नगरा येत. चित्रवर्मानपदी त्वरित सामुराई तयासी. जामाताच्या कंठी धावून श्री घातली मिठी. ब्रह्मानंद भरली दृष्टी, पुष्पवृष्टी करीती देव. नगरा माझी आणिले मिरवत, पुन्हा विवाह केला अद्भुत. मग एकांती चित्रागंध नवनाथ, बोलवीत सीमंतनीच. पाताळीचे अलंकार अद्भुत, सीमंतनीले लेवित. नवरत्न प्रभा फागली अमित, पाता तटस्थ नारी नर. पातळीचा सुगंध राज निगुदी, आत्महस्ते लेववी सीमंतनी प्रीती. नाना वस्तू अपूर्वक्षिती, श्वशुरा लागी दिदल्या. श्वासोश्वशरांच्या चरणी मस्तक ठेवी सीमंतनी. माये तुझे सौभाग्य दिदी उचळंबनी, भरला असे बहुकाळ. पुत्र सीमंतनी सहित इंद्रसेन नैषध्यपुरा जात. अवनीचे राजे मिसळणी समस्त, छत्र देत चित्रांगदा. समस्त राज्यभार समर्पून तपासी गेला इंद्रसेन. तेथे करून या शिवार्चन, शिवपदासी पावला. 8 पुत्र पित्या समान, सीमंतनीचे झाले दान. 10 सहस्त्र वर्षे निर्विघ्न राज्य केले नैषध्यपुरी. जैसा पितामह नळराज, परम पुण्यश्लोक तेजपुंज. तैसाची चित्रागंध भुभुज, न्यायनीती वर्ततसे. शिवरात्री सोमवार प्रदोषव्रत, सीमंतिनी चढदे करीत. तिची ख्याती अद्भुत, सूत सांगे शौनकादिका. हे सीमंतिनी आख्यान सुरस, ऐकदा सौभाग्यवर्धन होयस्त्यास. अंतरला भ्रतार बहुत दिवस, तो भेटेल परतोनी. विगत धवा ऐकती, त्या जन्मांतरी दिव्य भ्रतार पावती. शिवचरणी धरावी प्रीती, सोमवार व्रतन सोडावे. ऐसे ऐका आख्यान, अंतरला पुत्र भेटेल मागुतेन. आयु आरोग्य ऐश्वर्यपूर्ण, होय ज्ञान विद्या बहु. गंडांतरे मृत्यू निर्सोनी जाय, गत धन प्राप्त शत्रुपराय. सर्वने पटने सर्व कार्य, भावे सिद्धी येण्याची. सीमंतिनी आख्यान प्रयागपूर्ण, भक्ती माघमासी करी स्नान. विविध दोष जाती जळून, शिवपद प्राप्त शेवटी. सीमंतिनी आख्यान हृदयारविंद मिलिंद. श्रीधर स्वामी पूर्ण ब्रह्मानंद, अभंग अक्षय भेद न चळे न ढळे कदाही. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड, स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड. परिशोध सज्जन अखंड, षटाध्याय गूढः. श्री सांब सदा शिवार्पणमस्तु.